शहर में बाइक चोरी की घटनाएं लगातार सामने आ रही है। इसके चलते कल शहर यातायात विभाग द्वारा जैन चौक में बिना लाइसेंस के चालकों और दुपहिया वाहन धड़ल्ले से दौड़ाने वाले 12 नाबालिग किशोरों के खिलाफ कार्रवाई की गई है, जिसमें लाइसेंस और बाइक के दस्तावेज न होने वालों के खिलाफ कार्रवाई कर वाहन जब्त किए गए। यह जानकारी शहर यातायात के प्रमुख विलास पाटिल इनके द्वारा दी गई है। गुन्ह्यांची वाढ झालेली आहे, त्या अनुषंगाने ट्रॅफिक ब्रँच ही चौकाचौकामध्ये ट्रॅफिकचे अंमलदार नेमून प्रत्येक वाहन चालकाचे लायसन्स, मोटरसायकलचे मालकी हक्काचे कागदपत्र आणि म्हणजे RC चेक करीत आहे। सर्व वाहन चालकांना आवाहन आहे की आपण आपले लायसन व मोटरसायकलचे RC परवाना हे सोबत ठेवायचं आहे। जर आपल्याजवळ मूळ कागदपत्र नसेल तर वाहनही जप्त करण्यात येईल। तसेच सर्व पालकांना आवाहन करण्यात येते की आपले जे लहान मुलं आहे ज्यांचं वय 18 वर्ष नाही आणि त्यांच्याकडे चालक परवाना नाही, त्यांनी त्यांना वाहन चालवण्यास देऊ नये। आज सकाळपासून आम्ही जैन चौकामध्ये 12 अल्पवयीन मुलं, लहान मुलं ज्यांच्याकडे लायसन नाही यांच्यावर कार्यवाही करून त्यांचे वाहन जप्त केलेले आहे आणि त्यांच्या पालकांनासुद्धा आम्ही कार्यवाही केलेली आहे। परंतु अपघात घडू शकतो, त्याला मुलांचा लहान मुलांचा कायम जो अपंगत्व येऊ शकतो, म्हणून त्यांना आपण वाहन देऊ नये, अपघात होणार नाही याची दक्षता घ्यावी। पालकांना सुद्धा विनंती आहे की आपल्या मुलांना आपण जिथपर्यंत तो 18 वर्षाचा पूर्ण होत नाही, लायसन्स त्याच्याकडे नसेल तिथपर्यंत त्याला वाहन चालवण्यास देऊ नये, असे आवाहन आम्ही करीत आहोत।